आणि आता बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षणाबाबत क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यानंतर आज पहिली सुनावणी होतीये. मराठा आरक्षणाबाबत क्युरेटिव्ह पिटिशनवरती सुप्रीम कोर्टात ही सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या समोर ही सुनावणी होणार आहे. तर खुली सुनावणी घ्यायची की नाही हे 3 न्यायमूर्तींचं चेंबर ठरवणार आहे. नेमकं काय काय होऊ शकतं क्युरेटिव्ह पिटिशनच्या सुनावणीमध्ये ते आपण सध्या पाहतोय. खुली सुनावणी घ्यायची ठरल्यास नवीन तारीख दिली जाणार आहे. तर निकालामध्ये काढलेल्या त्रुटींवरून न्यायमूर्ती सरकारला सूचना करू शकतात. त्रुटींसंदर्भात सूचना दिल्यास सरकारला त्रुटी दूर करून अहवाल सादर करण्यासाठी वेळ दिला जाईल. पुनर्विचार याचिकाच फेटाळली जाऊ शकते. क्युरेटिव्ह पिटिशनच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होऊ शकतं ते आपण पाहतोय. मराठा संघटनांनी मागणी केलेली आहे की ही पिटिशन जी आहे खुल्या स्वरूपामध्ये त्याची सुनावणी जी आहे ती व्हायला हवी. मात्र यावरती आता काय कोर्ट निर्णय घेतं हे पाहणं महत्वाचं ठरेल.